5.26 करोड़ रुपए निधि अंतर्गत काम के बारे में विधायक सुधीर मुनगंटीवार ने जायजा बैठक ली। बैठक के बाद अधिकारियों के साथ विधायक सुधीर मुनगंटीवार ने बाबूपेट रेलवे उड़ान पुल का निरीक्षण दौरा किया। चंद्रपुर शहर के बाबूपेट रेलवे उड़ान पुल के बांधकाम के लिए आवश्यक अतिरिक्त निधि 6.48 करोड़ उपलब्ध होने, साथ ही रेलवे प्रशासन की ओर से जो काम हुए है उस संदर्भ में सार्वजनिक बांधकाम विभाग ने तैयार किए सुधारित अंदाज पत्रक के मुताबिक आवश्यक 20 करोड़ रुपए निधि मंजूर करने की दृष्टि से नगर विकास विभाग के सचिव सेठी, जिलाधिकारी चंद्रपुर, मनपा आयुक्त और सार्वजनिक बांधकाम विभाग के अधिकारी इनकी संयुक्त बैठक विधिमंडल लोकलेखा समिति की ओर से 1 और 2 जून को ली जाएगी। साथ ही रेलवे बोर्ड के सदस्यों को निरीक्षण के लिए चंद्रपुर में आमंत्रित किया जाएगा। ऐसी जानकारी विधिमंडल लोकलेखा समिति के प्रमुख तथा पूर्व वित्त मंत्री विधायक सुधीर मुनगंटीवार ने दी। बाबूपेट के रेलवे उड़ान पुल के बांधकाम के लिए विधायक सुधीर मुनगंटीवार इनके पुढ़ाकार से 26 मई 2022 को शासन निर्णय के मुताबिक 5.26 करोड़ रुपए निधि मंजूर किया गया है। उस मुताबिक विधायक सुधीर मुनगंटीवार ने सार्वजनिक बांधकाम विभाग के अधिकारियों के साथ स्थानीय विश्राम गृह में जायजा बैठक ली। इस बैठक में विधायक सुधीर मुनगंटीवार ने जानकारी दी। बैठक के बाद अधिकारियों के साथ विधायक मुनगंटीवार ने बाबूपेट रेलवे उड़ान पुल का निरीक्षण दौरा किया। इस समय उन्होंने बाबूपेट वासियों का आह्वान किया कि नागरिकों को जब जब मैंने शब्द दिया वह पूर्ण किया है। बाबूपेट रेलवे उड़ान पुल के लिए मैंने जो भी शब्द दिया था वह भी पूर्ण किया है। बाबूपेट उड़ान पुल का बांधकाम जल्द पूर्ण होने और नागरिकों की असुविधा हमेशा के लिए दूर होने के लिए सभी ने सहकार्य करें, ऐसा आह्वान विधायक मुनगंटीवार ने किया। उक्त रेलवे उड़ान पुल इस वर्ष अक्टूबर या नवम्बर तक जनता की सेवा में होगा, इसके लिए सभी ने प्रयास करने का विधायक मुनगंटीवार ने कहा। इस समय भाजपा के जिला अध्यक्ष देवराव भोंगले, सार्वजनिक बांधकाम विभाग के अधीक्षक अभियंता सुषमा साखरवाड़े, कार्यकारी अभियंता अल भास्करवार, उप विभागीय अभियंता चौहान, पूर्व महापौर राखी कंचरलावार, राहुल पावड़े, सुभाष कासन गुड्डूवार, ब्रिजभूषण पाजारे, अंजलि घोटेकर, रवि गुरनोले आदि की प्रमुखता से उपस्थिति थी। बाबूपेट जनते व या विभागाच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या आग्रहानुसार साधारणतः या ठिकाणी 2015 18 फरवरीला 61,57,00,000 रुपयाचा बाबूपेट रेल्वे ब्रिजला मान्यता देण्यात आली। पण महाराष्ट्रामध्ये या ब्रिजचं एक वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी अतिक्रमणधारी कुटुंब होती। आम्ही एक मानवतेची भूमिका घेतली कि ज्यांचं अतिक्रमण आहे, कायद्याच्या तरतुदीत अतिक्रमणधारी कुटुंबाला कोणतीही मदत केली जात नाही। आम्ही विचार केला की कोणाचं घर हे आपल्याला उजाडायचं नाही, त्यांना मदत केली पाहिजे। आणि मग पहिली थोडासा उशीर होण्याचं कारण ते होतं की या सर्व कुटुंबांना अतिक्रमण असतानाही या महाराष्ट्रामध्ये कॅबिनेटचा निर्णय करून आपण पहिला मदतीचा हात पुढे केला। ज्यांची घरं या ब्रिजमध्ये येणार होती त्यांना अनुदान स्वरूपामध्ये मदत केली। या ब्रिजमध्ये अर्थमंत्री म्हणून जे पैसे लागतात ते मी दिले। 2018 24 कोटी रुपये हे महानगरपालिकेच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे महापौर, उपमहापौर, नगरसेवक यांनी जेव्हा मागणी केली तेव्हा या महानगरपालिकेला आम्ही भरघोस मदत करत होतो, त्याचाच एक भाग 24 कोटी दिले होते। ते 24 कोटी तसेच कलेक्टर कार्यालयात जमा होते। बाबूपेठमध्ये एक दुर्दैवी घटना झाली, एक आंबटकर नावाच्या मुलीची हत्या झाली। जेव्हा मी भेट द्यायला आलो तेव्हा या ठिकाणच्या सर्व नगरसेवक व कार्यकर्त्यांनी मागणी केली की बाबूपेठचे रस्ते हे अतिशय नादुरुस्त आहे, यासाठी निधी द्यावा। आणि मग मी 24 कोटीपैकी 18,74,00,000 निधी हा बाबूपेठ रस्त्यांसाठी आणि इतर प्रभागातील 2 कामांसाठी उपलब्ध केला। 5,26,00,000 रुपये मी दिलेला जो 18-19 निधी होता त्यामध्ये शिल्लक होते। जेव्हा कार्यकारी अभियंत्यांनी माझ्या ही गोष्ट लक्षात आणून दिली की बाबूपेठ ब्रिजला त्वरित पैसा उपलब्ध करणे गरजेचं आहे, मी ताबडतोब 18-19 कलेक्टर ऑफिसमध्ये जो निधी मी जमा केला होता त्या निधीतून 5,26,00,000 शिल्लक होते तो निधी
ताबडतोब देण्याच्या दृष्टीने अनुमती पत्र हवं होतं. ते अनुमती पत्र आणून जिल्हाधिकाऱ्यांना मी सादर केलं आणि आता 5,26,00,000 रुपये दिले जाणार आहे. या ब्रिजमध्ये एक केंद्र सरकारचा जो हिस्सा होता त्या हिस्स्याच्या कामापैकी एक गडर लावण्याचं काम शिल्लक आहे. त्यासाठी रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली. पुढच्या दीड महिन्यामध्ये याचा गडर उपलब्ध होईल आणि रेल्वेच्या कामाचं सुद्धा पूर्णत्वास जाईल. 15 प्रशासकीय मान्यता आहे. उशीर झाला काही तर याची किंमतही वाढली. साधारणतः 1 किंवा 2 तारखेला नगरविकास विभागाच्या सचिवांसोबत बैठक घेऊन या ठिकाणी उर्वरित जो निधी आहे 6,47,00,000 हाही निधी उपलब्ध होईल आणि याशिवाय 20 कोटीचा अतिरिक्त निधी हा सुद्धा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने मी बैठक आयोजित केली आहे. पब्लिक अकाउंट कमिटीच्या सदस्यांची आवश्यकता असेल तर मी या ठिकाणी PAC कमिटीची बैठक सुद्धा लावेन. यासोबत रेल्वे बोर्डाचे जे सदस्य आहे त्यांच्याशी मी चर्चा केली आहे आणि रेल्वे बोर्डाचे सदस्य सुद्धा हे या ठिकाणी भेट देणार आहे रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत. आणि या ब्रिजला आमचा प्रयत्न आहे, जसं बाहुपेठच्या रस्त्याच्या भूमिपूजनामध्ये मी शब्द दिला की 2.5 वर्ष मी इतरांना संधी दिली होती पण दुर्दैवानी या ब्रिजचं काम पुढे जाऊ शकलं नाही. आता हे काम मी हातात घेतलं आहे आणि हे काम माझा प्रयत्न आहे की या 8 नोव्हेंबरपर्यंत या ब्रिजचं उद्घाटन आम्ही करणार आहोत.